हाय फ्रेंड्स, आज आपण कच्च्या कैरीचा मुरांबा पाहणार आहोत. ते मुरांबा रेसिपी पाहणार आहोत. इथे मी अशा 2 लहान लहान कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत. त्या आता आपण किसून घेणार आहोत. हे पहा, आता आपण कसं किसून घेत आहोत. असं किसून घ्यायची कैरी. हे पहा कसा किस पडत आहे. असा किस पडला पाहिजे. चांगली किसून घ्यायची कैरी. स्वच्छ धुवून घेतलेला आहे कैऱ्या. खूप छान बनतो मुरांबा. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी मुरांब्याची. आज आपण मुरांबा बनवत आहोत. आता कैऱ्याचं सीझन चालू आहे. याची कुई लागली की कुई किसून घ्यायची नाही. कोय आपल्याला पडू लागते. कोय याच्यात किसली गेली नाही पाहिजे, याची आपण काळजी घ्यायची. हे पहा, आता आपण कढई घेतली आहे. त्यात आता आपण 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकून घ्यायचं. जास्तही नाही टाकायचं, आपल्या कैरीप्रमाणे टाकायचं. कारण आपण त्यात साखर घालणार आहोत, त्यामुळे आपला मुरांबा करणार आहोत. आता हे असं वितळून घ्यायचं. पहा, वितळलं. आता आपण कैरीचा किस टाकणार आहोत. कैरीचा किस टाकून घेतलेला आहे. कैरीचा किस टाकून घेतल्यानंतर झटपट हलवून घ्यायचं. झटपट हलवून घ्यायचं कैरीचा किस टाकल्यानंतर. ह्या स्टेजला आपण थोडा नॉर्मल कलर चेंज झाला का नाही आपल्या कैरीच्या किसचा, या स्टेजला आपण साखर टाकून घेणार आहोत. जेवढा आपला किस होता तेवढी साखर टाकून घेतली आहे. साखर टाकल्यानंतर आपल्या किसाला, कैरीच्या किसाला पूर्णपणे पाणी सुटतं. खूप छान बनतो मुरांबा. तुम्ही पाहू शकता आपल्या कैरीच्या किसाला पाणी सुटलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. खूप छान बनतो. नक्की रेसिपी ट्राय करा मुरांब्याची. खूप छान बनतो. मीडियम फ्लेमवर 5-10 मिनटं हलवत राहायचं. बघा किती छान पाणी सुटलेलं आहे आपल्या मुरांब्याला, म्हणजे आपल्या किसाला, कैरीच्या किसाला. हलवत राहायचं, पूर्णपणे हलवत राहायचं. आपण हे पाणी पूर्ण आटून देणार नाहीये. आपण थोडंसं पाणी ठेवणार आहे या कैरीच्या खिसामध्ये. खूप छान लागतं हे मुरांबा. तुम्ही उपासाला देखील खाऊ शकता हा मुरांबा. हे पहा, आपला मुरंबा किती छान झालेला आहे. ह्या स्टेजला आपला गॅस बंद करून थंड होऊन एका भरणीत भरून ठेवायचा. आपल्याला हा 8 ते 10 दिवसासाठी खायला वापरता येतो. आपला इतका छान मुरंबा झालेला आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया. थँक्यू.